भारताचे दानशूर व्यक्तिमत्व आणि ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा यांचं 2 दिवसांपूर्वी निधन झालं। रतन टाटा आणि गोवा यांचं नातं काही वेगळंच होतं। 38 वर्षांपूर्वी सर रतन टाटा यांनी गोव्यात येऊन हॉटेलिंग क्षेत्रात आपला जमाव बसवला। दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांच्या आयुष्यातील शेवटचा वीकेंड हा याच गोव्यात झाला। काही दिवसांपूर्वी ते गोव्यात आले होते। मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरताना त्यांचे ते फोटो बरेच व्हायरल झालेत। त्यानंतर ते त्यांच्या ताज विलेज येथे दाखल झाले होते। त्यांच्या स्टाफ बरोबर त्यांनी ताज विलेज मध्ये काढलेला शेवटचा फोटो आज बराच व्हायरल होतोय। गोवा आणि त्यांचं एक दुसरं नातं समजून घ्यायचं झालं तर काही वर्षांपूर्वी ते गोव्यात आले होते। गोवा दौरा भेटीवेळी त्यांना एक भटका कुत्रा सापडला। काहीही केला तो त्यांच्या पायाकडून जात नव्हता। त्याने त्या कुत्र्याला दत्तक घेऊन मुंबईला नेले। त्या कुत्र्याला गोवा असं नाव दिलं। ज्यावेळी त्याने अखेरचा श्वास घेतला आणि अंतिम दर्शन सुरू होतं त्यावेळी गोवा नावाचा कुत्रा त्यांच्या पार्थिवाच्या बाजूला बसलेला बराच व्हायरल होतोय। या गोवा श्वानानं त्या दिवशी कुठलाही अन्नाचा कण न घेतल्याची माहिती केअरटेकर देत आहेत। अशा बहुरूपी टाटांच्या जाण्यानं देश हादरलाय।